भक्ती वेदांत स्वामीना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे. निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवसादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण वाचत होतो आपला शेवटचा अध्याय, 8वा अध्याय, ज्याचं नाव आहे जीवनाचे सार्थक. मग या जीवनाच्या सार्थक या अध्यायाअंतर्गत आपण वाचला शीर्षक मानवी जीवन ते केवळ भगवत साक्षात्कारासाठीच आहे आणि फक्त मानवी जीवनातच आपल्याला आत्मसाक्षात्काराची, भगवत साक्षात्काराची जाणीव होऊ शकते आणि आपण या भगवत भक्तीच्या मार्गावरून आपल्या पित्याच्या निवासस्थानी म्हणजे भगवंतांच्या निवासस्थानी आपण पुन्हा परत जाऊ शकतो. हे आपण त्या शीर्षकाअंतर्गत पाहिलं आणि मग त्याच्यानंतर आपण सुरुवात केली होती त्याचा पुढचा भाग, ज्याचं नाव आहे सर्वोदात्त प्रेम. तर या शीर्षकाअंतर्गत आपण वाचन सुरू केलं होतं. मी पुढील वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपादची जय. चैतन्य महाप्रभू मात्र शुद्ध भक्ती योगाने श्रीकृष्णांची सेवा करण्यात सर्व इंद्रियांना नियुक्त करावे या संबंधी अनुकूल होऊन बोलतात. श्रीकृष्णांना अनुकूल होईल अशा रीतीने मनुष्याने आपल्या इंद्रियांना नियुक्त करावे आणि कृष्णाला जे पाहिजे तेच करावे. कृष्णांच्या इच्छेविरुद्ध जरी मनुष्याची इंद्रिये वागत असली तरी तो मनुष्य जर श्रीकृष्णांचेच चिंतन करीत असेल तर ती गोष्टही लाभदायक आहे. उदाहरणार्थ, पूतना राक्षसी ही कृष्णांना ठार मारण्याच्या विचारात होती. भगवत भक्तांचे काम परमेश्वराची सेवा करणे हे असते, तर राक्षस आणि नास्तिकवादी लोक हे नेहमी परमेश्वरास ठार मारण्यास तयार असतात. पूतनेने विचार केला की मी कृष्णाला ठार मारीन, तो तर केवळ लहान मूल आहे. राक्षसी वृत्तीच्या लोकांची ही दुसरी चूक आहे की हे कृष्णाला किंवा परमेश्वराला सामान्य बालकाप्रमाणे किंवा सामान्य मनुष्याप्रमाणे समजतात. म्हणून अशा रीतीने पूतना विचार करत होती की माझ्या स्तनाला मी विष लावते व जेव्हा ते मूल माझे दूध प्यायला येईल तेव्हा ते मरेल. आपण जर या गोष्टीचे मनन केले तर आपल्याला कळून येईल की ती पूतना कृष्णाकडे त्याचा शत्रू म्हणून पाहत आली होती आणि तरीही कृष्ण इतका दयाळू आहे की त्याने तिला आपली माता म्हणून मानले. तिच्या मनप्रवृत्तीच्या राक्षसी भागाचा स्वीकार केला नाही, पण त्याने तिचा मात्र स्वीकार केला. सर्व जीव उपाधियुक्त असतात, पण कृष्ण उपाधियुक्त नाही. एखादा डॉक्टर किंवा मानसशास्त्रज्ञ वेड्या माणसावर उपचार करतो, पण तो डॉक्टर किंवा मानसशास्त्रज्ञ वेडा होत नसतो. कधी रोगी मनुष्य त्याच्यावर रागवतो किंवा त्याला अपशब्द बोलतो, पण डॉक्टर समंजस असतो. तो फक्त रोग्यावर उपचार करतो. त्याचप्रमाणे जर कोणी कृष्णाला त्याचा शत्रू मानले तरी कृष्ण मात्र त्या माणसाचा शत्रू होत नाही. पूतना ही कृष्णाला विष पाजण्याकरिता आली, पण कृष्णाने त्याचा निराळा अर्थ लावला. श्रीकृष्णांनी असा विचार केला की मी तिच्या स्तनाचे दूध प्राशन केले म्हणून ती माझी माता झाली आहे. कृष्ण तिच्याशी आपली माता म्हणून वागले व म्हणून श्रीकृष्णांच्या खऱ्या यशोदा मातेच्या स्थितीप्रमाणे पूतनाही मुक्त झाली.
यावरून निष्कर्ष असा होतो की परमोच्च संसिद्धी म्हणजे श्रीकृष्णाशी अनुकूल संबंध प्रस्थापित करणे ही होय. परंतु कोणी श्रीकृष्णांशी जरी प्रतिकूलतेने वागला तरी कृष्ण इतके दयाळू आहेत की ते त्या प्रतिकूल वागणाऱ्या माणसालाही मुक्ती देतात. श्रीकृष्णांनी ठार मारलेले सर्व शत्रू त्वरित मुक्त झाले. दोन प्रकारचे लोक निर्विशेष ब्रह्मज्योतीत विलीन होतात. एक प्रकार असा की जो मनुष्य जाणून बुजून ब्रह्मज्योतीत विलीन होण्याची आशा धरतो, तो ब्रह्मज्योतीत प्रवेश करू शकतो. व दुसऱ्या प्रकारचे लोक ते की जे श्रीकृष्णांचे शत्रू आहेत आणि कृष्णांकडून ठार मारले जातात, ते सुद्धा ब्रह्मज्योतीत प्रवेश करू शकतात. म्हणून भक्त असा निर्णय करतो की परमेश्वराच्या शत्रूला सुद्धा जी गती दिली जाते तिचा स्वीकार मी का करावा. चैतन्य महाप्रभू हे शुद्ध भक्ती योगाचे प्रतिपादन करतात. आपल्या स्वतःच्या विषय वासना पूर्ण करण्याची इच्छा असता कामा नये. प्रायोगिक तत्वज्ञानाने श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न असू नये आणि कृष्णापासून भौतिक लाभ मिळवण्याकरता सकाम कर्मे करू नयेत. कृष्णांच्या इच्छेनुसार त्यांना अनुकूल होईल अशा रीतीने केवळ कृष्णांची सेवा करण्याची इच्छा असावी. जर एखादी गोष्ट करावी अशी कृष्णांची इच्छा असेल तर ती गोष्ट आपण करावी. समजा मी एखाद्या शिष्याला सांगितले की कृपया मला एक पेलाभर पाणी दे, तर त्या शिष्याचे कर्तव्य मला पेलाभर पाणी देणे हे आहे. जर त्या शिष्याला वाटत असेल की प्रभुपादांना पेलाभर पाणी पाणी पाहिजे आहे, तर मी मग मी त्यांना अधिक जे चांगले आहे ते का देऊ नये? त्यांना पेलाभर गरम दूध का देऊ नये? तर ही सेवा होत नाही. शिष्याच्या दृष्टीने गरम दूध फार स्वादिष्ट आहे आणि पाण्यापेक्षा ते अधिक चांगले आहे. तरी पण मी ज्या अर्थी पाणी मागितले आहे त्या अर्थी त्याने मला पाणीच द्यायचे असते, दूध द्यायचे नसते. याला अनुकूल सेवा म्हणतात. श्रीकृष्णांना काय हवे हे मनुष्याने समजून घ्यायचे असते. जेव्हा श्रीकृष्णांशी घनिष्ठ संबंध असतो तेव्हा भक्त अत्यंत अनुकूलतेने सेवा करतो आणि जोपर्यंत असा घनिष्ठ संबंध नसतो तेव्हा आध्यात्मिक गुरुच्या स्वच्छ तेजस्वी माध्यमाच्या द्वारा श्रीकृष्णांना काय पाहिजे त्याचे ज्ञान मनुष्याने करून घेतले पाहिजे. वैष्णवाला कधीही असे वाटत नाही की माझा श्रीकृष्णांशी प्रत्यक्ष सेवा संबंध आहे. चैतन्य महाप्रभू म्हणतात, मी भगवंतांच्या दासाचा दासानुदास आहे. म्हणजेच मी कृष्णांच्या दासाचा 100 पटीने दास आहे. आपण भगवंतांच्या दासाच्या दासाचा दास होण्याचे मान्य केले पाहिजे. दास दासानु दास दासानु हे आपण याच आत्मसाक्षात्काराची जाणीव या पुस्तकाच्या सुरुवातीला आपण याबद्दल वाचलं होतं की श्रील प्रभुपादांना जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही भगवंतांचे महान भक्त आहात, सेवक आहात, तुम्ही स्वतःला काय म्हणजे स्वतःची ओळख कशी करून देतात, तेव्हा श्रील प्रभुपादांनी त्यांना उत्तर दिलं होतं की दास दासानु दास दासानु मी भगवंतांच्या भगवंतांच्या से दासाच्या दासाचा दास आहे आणि ते होण्याचे आणि प्रत्येकाने सुद्धा असे होण्याचे मान्य केले पाहिजे. गुरु शिष्य परंपरेचा हाच मार्ग आहे. आणि पुन्हा एकदा आपण या पुस्तकाच्या सुरुवातीला जे प्रभुपादांनी आपल्याला सांगितलं होतं त्याची पुन्हा एकदा अनुभव आणि प्रचिती आपण इथे पाहतोय. तर प्रेमाची प्राप्ती पाहिजे असेल तर त्याने या पद्धतीचा अंगीकार केला पाहिजे. खऱ्या दिव्य प्रेमाची जर प्राप्ती हवी असेल तर. परंतु लोक या पद्धतीचा स्वीकार करत नाहीत. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी परमेश्वराविषयीच्या खऱ्या प्रेमाचा विकास होत नाही. ते परमेश्वराविषयी बोलतात पण वस्तुतः त्यांचे परमेश्वरावर प्रेम नसते. कारण शुद्ध भक्ती योगाचा अभ्यास त्यांनी केलेला नसतो. त्यांचे प्रेम कुत्र्यावर असते. आपण म्हणू शकतो की भगवत प्रेम, परंतु आपण जर भक्ती योग तत्वाचा अंगीकार केला नाही तर आपल्याला कुत्र्यावर प्रेम करावे लागेल, परमेश्वरावर नाही. हीच तर चूक आहे. चैतन्य महाप्रभू म्हणतात की जर मनुष्याला खरोखरी परमेश्वराचे प्रेम पाहिजे असेल तर त्याने शुद्ध भक्ती योगाच्या पद्धतीचे अनुसरण केले पाहिजे. चैतन्य महाप्रभू हे स्वतःचे मन कल्पित असे काही बोलत नाहीत. त्यांच्या विधानांना नारद पंचरात्र आणि श्रीमद भागवत अशा वैदिक शास्त्रांनी पुष्टी दिली आहे.
हे दोन ग्रंथ आणि भगवद्गीता हे ग्रंथ भक्तांकरिता अधिकृत असे शास्त्रसिद्ध धर्मग्रंथ आहेत. चैतन्य महाप्रभू हे नारद पंचरत्नातून एक श्लोक उद्धृत करतात. ऋषिकेशेण ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. ही शुद्ध भक्ती योगाची व्याख्या आहे. ऋषिकेशेन ऋषिकेश सेवनम. ऋषिकेशेन म्हणजे आपल्या इंद्रियांनी. आपण इंद्रियांना सुद्धा सेवेत नियुक्त केले पाहिजे. फक्त आपल्या मनालाच नियुक्त केले पाहिजे असे नाही. जर कोणी म्हणेल मी नेहमी श्रीकृष्णांचे चिंतन करतो, तर तो शुद्ध भक्तियोग होत नाही. ध्यान म्हणजे चिंतन आहे, पण जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचे चिंतन करील असे नाही. ते लोक शून्याचे किंवा काहीतरी निराकाराचे चिंतन करतात. वैदिक शास्त्र ग्रंथांनी नेमून दिल्याप्रमाणे जेव्हा कोणी कृष्णांचे अथवा नारायणांचे अथवा विष्णूंचे चिंतन करीत असतो, तेव्हा तो खरा योग होय. योग ध्यानाचा योग ध्यान याचा अर्थ परमात्म्याच्या ठिकाणी आपले मन एकाग्र करणे होय. परमात्मा हा नारायणाच्या चतुर्भुज रूपात असलेल्या कृष्णांचा विस्तार होय. योग मार्गावरील अधिकारी असलेले पतंजली हे सुद्धा श्री विष्णूंवर ध्यान करण्यास सांगतात. परंतु ज्याप्रमाणे लोक बनावट धार्मिक पद्धती तयार करतात, त्याचप्रमाणे तथाकथित आधीच्या योगी लोकांनी काहीतरी शून्यावर चिंतन करण्याचे त्यांचे स्वतःचे मार्ग तयार केले आहेत. परंतु नारद पंचरात्रात म्हटले आहे, ऋषिकेशेन ऋषिकेश सेवनम. मनुष्याने केवळ आपल्या मनालाच नव्हे, तर आपल्या इंद्रियांना सुद्धा नियुक्त केले पाहिजे. इंद्रियांचा स्वामी असलेल्या परमेश्वराच्या ठिकाणी आपल्या इंद्रियांना नियुक्त करा. हे 3 संस्कृत शब्द फार महत्वपूर्ण आहेत. ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी. यावरून भक्ती योग याचा अर्थ इंद्रियांच्या स्वामीची सेवा करणे असा होतो. या इंद्रियांचा स्वामी कृष्ण आहे. पण हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की या प्राकृत जगात आपल्याला सुखोपभोग घेण्याची इच्छा असते. म्हणून आपल्याला ही इंद्रिय आहेत. आणि म्हणूनच परमेश्वराने आपल्या सुखोपभोगाकरिता इंद्रियांचा हा विशिष्ट संच आपल्याला दिलेला आहे. डुकराला विशिष्ट प्रकारचे शरीर व इंद्रिय आहेत, कारण त्याला विष्ठा खाण्यात आनंद वाटतो. त्याचप्रमाणे मनुष्यालाही विशिष्ट प्रकारचे शरीर व इंद्रिय आहेत, कारण त्याला दुसऱ्या कशात तरी आनंद घेण्याची इच्छा असते. आपल्याला उपाधियुक्त अशा इंद्रियांचा विशिष्ट संच आहे व अशा इंद्रियांनी आपण या प्राकृत जगात उपभोग घेतो आणि या इंद्रियांची शुद्धी आपल्याला करावयाची असते. आपली इंद्रिये मूळची शुद्ध आहेत, उत्कृष्ट आहेत, परंतु आता ती इंद्रिये विषय वासनात गुंतली आहेत. आपण त्यांना आपण मुक्त केले पाहिजे. वैयक्तिक इंद्रिय तृप्तीकडे इतःपर मनुष्याची इंद्रिय जेव्हा आकृष्ट होत नाही, तेव्हा ती शुद्ध भक्तीची अवस्था होय. नारद पंचरात्रातील या श्लोकावरून आपण समजू शकतो की जीवाची इंद्रिये मूळची शुद्ध आहेत, उत्कृष्ट आहेत. जीवाने एखाद्या कितीही लहान शरीरात जरी प्रवेश केला असला तरी जीव हा निराकार नाही, त्याला इंद्रिय आहेत. मनुष्याला एखाद्या आपल्या पुस्तकावर एकदा लहान किडा दिसतो. तो इतका लहान असतो की म्हणजे सुईच्या टोकाहूनही लहान असतो, तरी पण तो हलत असतो. त्याला सर्व इंद्रिय आहेत. अत्यंत सूक्ष्म जंतू सुद्धा हलतात. आणि त्यांना त्यांची इंद्रिय असतात. मूलतःच सर्व जीवांना इंद्रिय असतात. काही ठराविक प्राकृत परिस्थितीतच इंद्रियांचा विकास होत असतो असे नसते. नास्तिकवाद्यांचा तर्क असा आहे की काही प्राकृतिक परिस्थितीतच आपल्या इंद्रियांचा विकास झालेला आहे आणि आध्यात्मिक परिस्थितीत इंद्रिय नसतात व म्हणून आपण निराकार आहोत. पण तर्काने आणि बुद्धीने विचार केला तर असणे शक्य नाही. आध्यात्मिक शक्तीचा एखादा सूक्ष्म कण आकाराने अणुहूनही जरी लहान असला तरी त्याला इंद्रिय आहेत. या इंद्रियावर भौतिक तत्वांचे आवरण असल्यामुळे ती स्वतःला विकृत स्वरूपात व्यक्त करतात.
आपल्याला इंद्रिय शुद्ध करावयाची असतात आणि जेव्हा इंद्रिय शुद्ध होतात तेव्हा आपण इंद्रियांचे स्वामी श्रीकृष्ण यांना आनंद देण्याकरिता आपण त्या इंद्रियांना कामास लावू शकतो. श्रीकृष्ण हे इंद्रियांचे स्वामी आहेत, इंद्रियांवर सत्ता चालवणारे आहेत. म्हणून ज्या अर्थी आपण परमेश्वराचे अंश आहोत त्या अर्थी आपली इंद्रिये परमेश्वरापासून मागून घेतलेली आहेत. ती इंद्रिये मूळ मालकापासून आपल्या वापरासाठी घेतलेली आहेत. उत्तम गोष्ट ही आहे की त्या इंद्रियांचा उपयोग किंवा वापर भगवंतांच्या इंद्रिय संतोष करिता केला पाहिजे. आपण स्वतःच्या इंद्रिय संतोष करिता आपल्या स्वतःच्या इंद्रिय संतोष करिता नव्हे, शुद्ध कृष्ण भावनेची हीच पद्धती आहे. श्रीमद भागवतातून चैतन्य महाप्रभूंनी शुद्ध भक्तीचे एक उदाहरण दिले आहे. श्रीमद भागवतात म्हटले आहे की श्रीकृष्ण सर्वांच्या अंतःकरणात निवास करतात. म्हणून ज्याप्रमाणे नद्या वाहतात आणि त्यांची स्वाभाविक प्रवृत्ती समुद्रात पोहोचण्याची असते, त्याचप्रमाणे भगवंतांचा यश प्रताप ऐकताच मनुष्याचा आत्मा तात्काळ भगवंतांकडे आकृष्ट होतो. शुद्ध भक्ती योगाचा हा प्रारंभ होय. हरे कृष्ण या महामंत्राचा उच्चार सुरू झाला की लागलीच कृष्णांच्या अनुषंगिक सर्व गोष्टी, कृष्णांचे नाम, कृष्णांची कीर्ती, कृष्णांचा निवास, कृष्णांचे सहचर या सर्वांचे आपल्या हृदयामध्ये एकदम दर्शन घडते. कारण कृष्ण हे आपल्या हृदयात राहतात. मनुष्याला ताबडतोब त्या सांकेतिक शब्द मार्गाची सर्व माहिती आठवते. त्याचप्रमाणे कृष्णांविषयी यशोगान केवळ श्रवण केल्याने आपली मने कृष्णांकडे आणि कृष्णासंबंधी असणाऱ्या सर्व गोष्टींकडे आकर्षिली जातात. हाच शुद्ध कृष्ण भावनेचा प्रारंभ होय. यापेक्षा अधिक कोणतीही गती नाही. गोपींची स्थितीही अशीच होती. श्रीकृष्णांच्या मुरलीचा ध्वनी ऐकताच त्या सर्व कामे सोडून देत आपल्या काही गोपी भूमीवर अंग टाकीत, काही जणी आपली कौटुंबिक कामे करीत, काही जणी आपल्या मुलांची काळजी घेत, तरी पण कृष्णांच्या मुरलीचा ध्वनी ऐकताच त्या गोपींना सर्वांचा विसर पडे आणि त्या कृष्णाकडे धावत जात. त्यांचे पती, त्यांचे भ्राते, त्यांचे पिते त्यांना म्हणत, तुम्ही आपले कर्तव्य सोडून का जात आहात? पण त्या गोपींचे या बोलण्याकडे लक्ष नसे. त्या फक्त निघून जात. श्रीकृष्णांशी मनाची तल्लीनता झाली पाहिजे. कोठेही काहीही विघ्न नसते. तल्लीनता झाली म्हणजे कोठेही काहीही विघ्न नसते, अडचण नसते. शुद्ध भक्तीचा हाच प्रारंभ होय. पुरुषोत्तम म्हणजे श्रीकृष्ण होय. पुरुष या शब्दाचा अर्थ भोक्ता असा आहे. बद्धावस्थेतील जीव हे खोटे भक्त आहेत, नकली भोक्ते आहेत. येथे या प्राकृत जगात सर्व जीव पुरुष म्हणून कर्म करतात. पुरुष याचा नक्की बरोबर अर्थ नर असा आहे. नर हा भोक्ता समजला जातो आणि नारी ही भोग्य समजली जाते. प्राकृत जगात कोणालाही नराचे शरीर मिळो वा नारीचे शरीर मिळो, सर्वांची भोक्तृत्वाकडे प्रवृत्ती असते आणि म्हणून सर्वांनाच पुरुष असे म्हणतात. पण वास्तविक केवळ पुरुष म्हणजे भगवंत होय. आपण जीव भगवंतांची शक्ती आहोत आणि भगवंत हा सर्वश्रेष्ठ भोक्ता आहे. आपण पुरुष म्हणजे भोगते नाही. हरे कृष्ण प्रभू. चालेल प्रभूजी. हो हो चालेल प्रभूजी, वाचा ना. आपण जीव भगवंतांची शक्ती आहोत आणि भगवंत हा सर्वश्रेष्ठ भोक्ता आहे. आपण पुरुष म्हणजे भोगते नाही. शक्तींचा विनियोग भोगण्याकरता होतो आणि आपण जर शक्ती आहोत, परमपुरुष भगवंतांच्या अंकित असणारी साधने आहोत. म्हणून पुरुषोत्तम म्हणजे सर्वश्रेष्ठ दिव्य पुरुष श्रीकृष्ण होय. जेव्हा आपल्या सिद्ध शक्तीचा उपयोग भगवंताप्रत्यर्थ केला जातो तेव्हा कोणतीही विघ्ने अथवा अडचणी नसतात. शुद्ध कृष्ण भावनेचे हेच लक्षण आहे. शुद्ध कृष्ण भावनेत कोणताही मोठेपणा मिसळण्याची हौस, महत्वाकांक्षा किंवा हेतू नसतो. इतर प्रत्येक दिव्य कर्म अथवा उपासना पद्धती यांच्या मागे एखादा हेतू असतो. कोणाला मोक्ष पाहिजे असतो तर कोणाला भौतिक वैभव पाहिजे असते. कोणाला एखाद्या उच्च ग्रहावर जाण्याची
इच्छा असते, तर कोणाला कृष्ण लोकात जाण्याची इच्छा असते. कृष्ण भावनेत अशा मोठेपणाच्या आकांक्षा असू नयेत. शुद्ध भक्ताला अशा मोठेपणाच्या आकांक्षा नसतात. शुद्ध भक्त हा कृष्णांच्या परमधामाला जाण्याची सुद्धा इच्छा करीत नाही. अर्थात तो कृष्णाच्या धामाला जातो, पण तो इच्छा करीत नाही. केवळ कृष्णसेवेत स्वतःला पूर्णपणे निमग्न करण्याची त्याची इच्छा असते. मुक्तीचे विविध प्रकार आहेत. चालोक्य मुक्ती म्हणजे परमेश्वर ज्या लोकात राहतो त्याच लोकात राहणे, म्हणजे समान समान लोकत्व. वैकुंठ लोकातील निवासी भगवान ज्या लोकात राहतो त्याच लोकात राहतात. साष्टी मुक्ती म्हणजे श्री नारायणाला जे ऐश्वर्य आहे जवळजवळ तेच ऐश्वर्य प्राप्त होणे, म्हणजे समान ऐश्वर्य प्राप्ती. मुक्त जीव या अवस्थेत चतुर्भुज नारायणासारखा दिसतो. त्याची शारीरिक लक्षणे जवळजवळ नारायणाच्या लक्षणासारखी असतात. त्यांचे ऐश्वर्य, त्यांचे अलंकार, त्यांची निवासस्थाने, सर्वच गोष्टी जवळजवळ नारायणाच्या प्रमाणे असतात. सारूप्य मुक्ती म्हणजे नारायणासारखे रूप असणे किंवा समान रूपत्व होय. सामिप्य मुक्ती म्हणजे भगवंतापासून कधीही दूर न राहणे व नेहमी भगवंतांच्या सान्निध्यात राहणे. उदाहरणार्थ, आपण जसे एकत्र बसलो आहोत त्याचप्रमाणे भक्त परमेश्वराच्या सतत सान्निध्यात सहवासात असतो. ही सामिप्य मुक्ती होय. म्हणजे भगवंताच्या समीप जवळ सान्निध्य असण्याची मुक्ती होय. आणि सायुज्यला म्हणजे परमेश्वराशी एकरूप होणे होय. परंतु शुद्ध भक्त या निरनिराळ्या प्रकारच्या मुक्तीची इच्छा करीत नाहीत. त्यांची इच्छा फक्त कृष्ण सेवेत निमग्न होणे हीच असते. कोणत्याही प्रकारच्या मुक्तीची त्यांना चिंता नसते. जे वास्तविक कृष्ण भावना भावित झाले आहेत त्यांना भगवंतांच्या सामिप्याची प्राप्ती होते, पण त्या प्राप्तीची इच्छा करीत नाहीत. त्यांची केवळ महत्वाकांक्षा म्हणजे परमेश्वराच्या दिव्य प्रेममय सेवेत रममाण होणे ही असते. भक्तियोगाची परम संसिद्धी किंवा कृष्ण भावना ही तेव्हा व्यक्त होते की जेव्हा परमेश्वरापासून कोणताही लाभ प्राप्त करायचे तो नाकारतो. प्रल्हाद महाराजांना जे आवडेल ते भगवंत त्यांना देऊ करीत होते. फक्त त्यांनी भगवंतापाशी जे मागितले पाहिजे होते. परंतु प्रल्हाद महाराज म्हणाले, हे भाग्यवंत, मी तुमचा नित्य सेवक आहे. तुमची सेवा करणे हेच माझे कर्तव्य आहे. मग मी तुमच्यापासून कोणत्याही लाभाचा स्वीकार कसा करू शकेन? तसे केल्यास मी तुमचा सेवक असणार नाही, मी मग एक व्यापारी होईल. अशा रीतीने उत्तर त्यांनी दिले आणि हेच शुद्ध भक्त असणाऱ्या मनुष्याचे लक्षण आहे. कृष्ण इतके दयाळू आहेत की एखाद्या भक्ताने भौतिक लाभाची सुद्धा जरी इच्छा केली तरी ते भक्ताला सर्व इच्छा पुरवितात. भक्ताच्या अंतःकरणाच्या खोल कप्प्यात जर काही इच्छा असेल तर तो इच्छा सुद्धा भगवंत पुरवितात. इतके ते दयाळू आहेत. परंतु भक्तियोगाची, भक्तिपूर्ण सेवेची अत्युत्कृष्ट अवस्था ही आहे की विविध प्रकारच्या मुक्ती भगवंतांना जरी देऊ केल्या तरी शुद्ध भक्त त्यांचा स्वीकार करण्याचे नाकारतो. मनुष्याने जर आपल्या ठिकाणी भौतिक इच्छा किंवा हेतू बाळगले आणि इतर अशा इच्छांच्या पूर्तीकरता जर तो स्वतःला भक्ती मार्गात नियुक्त करीत असेल तर परिणाम असा होईल की त्याला परमेश्वराकडे शुद्ध प्रेम कधी मिळणार नाही. जर मनुष्य असा विचार करीत असेल की मी कृष्ण भावनेत, कृष्ण भक्तीत नियुक्त झालो आहे कारण मला अशा अशा प्रकारचे ऐश्वर्य पाहिजे आहे, तर त्याची इच्छा पूर्ण होईल. पण गोपीना कृष्णांचे जे शुद्ध प्रेम मिळाले तसे शुद्ध प्रेम त्याला कधीही मिळणार नाही. मनुष्य जर एखादा हेतू बाळगीत असेल तर त्याने जरी भक्तियुक्त कर्तव्य केले तरी परमेश्वराच्या शुद्ध प्रेमाच्या अवस्थेत तो पोचू शकणार नाही. भक्ती रसामृत सिंधूतील एका श्लोकात श्री रूप गोस्वामी म्हणतात, जोपर्यंत मनुष्याला काही भौतिक मुक्तीची इच्छा आहे किंवा मनुष्याला मुक्तीची ही जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत त्याला त्या पिशाचिनी
चा छळ स्वीकारावा लागेल. कारण जोपर्यंत स्वतः अंतःकरणात मायेचा वास आहे तोपर्यंत त्याला परमेश्वराच्या शुद्ध प्रेमापासून होणारा आध्यात्मिक आनंद कसा उपभोगता येईल. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याला जर भौतिक इच्छा असतील किंवा मनुष्याला मोक्षाची सुद्धा जर इच्छा असेल तर त्याला परमेश्वराचे शुद्ध प्रेम मिळू शकणार नाही. शुद्ध भक्ती ही सर्व इच्छा विरहित असते. शुद्ध भक्ती म्हणजे केवळ त्या शुद्ध भक्ती करिताच परमेश्वराची सेवा करणे होय. श्रील गोस्वामींच्या जीवनातले एक सुंदर उदाहरण आहे. रूप गोस्वामी आणि त्यांचे बंधू सनातन गोस्वामी हे वृंदावनात निरनिराळे राहत होते आणि परमेश्वराचे भजन करीत होते. श्री रूप गोस्वामी हे तेथील अरण्यात राहत होते, तर तेथे चांगले शिजवण्याची किंवा खायला एखादी चपाती मिळण्याकरिता खेड्यात भिक्षा मागण्याची ही सोय नव्हती. श्री रूप गोस्वामी हे धाकटे बंधू होते. त्यांनी विचार केला की मला जर काही शिधा मिळेल तर मी सुंदर खाद्ये तयार करीन आणि ती खाद्ये कृष्णाला अर्पण करीन व माझ्या थोरल्या भावाला मी आमंत्रण करीन. त्यांना तशी इच्छा होती. त्यावेळी पुढच्या क्षणात 12 वर्षे वयाची एक सुंदर मुलगी तेथे आली आणि तिने त्यांना दूध, पीठ, तूप इत्यादी भरपूर शिधा सामग्री दिली. अशी ही वैदिक पद्धती आहे. कधी कधी गृहस्थाश्रमी लोक याचकांना व संन्याशांना शिधा सामग्री देतात. कृष्णाने आपल्याला इतके पदार्थ पाठवले म्हणून रूप गोस्वामींना फार आनंद झाला, कारण आता त्यांना जेवण तयार करता आले. त्यांनी मग जेवण तयार केले आणि आपल्या थोरल्या बंधूंना बोलवले. जेव्हा जेव्हा सनातन गोस्वामी म्हणजे रूप गोस्वामींचे थोरले बंधू तेथे आले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, तुला असे पदार्थ कसे काय मिळाले? तू तर या अरण्यात असे सुंदर जेवण तयार केले आहे, हे कसे काय शक्य झाले आहे? तेव्हा श्री रूप गोस्वामी म्हणाले, सकाळी मला इच्छा झाली की आपण सुंदर जेवण तयार करावे आणि दैवयोगाने श्रीकृष्णांनी मला हे सर्व पदार्थ पाठवले. एक सुंदर मुलगी तेथे आली आणि तिने मला हे पदार्थ दिले. श्री रूप गोस्वामीने त्या मुलीचे एक सुंदर मुलगी असे वर्णन केले. तेव्हा सनातन गोस्वामी म्हणाले, ही सुंदर मुलगी म्हणजे राधाराणी आहे. तू राधाराणीची सेवा घेतली आहे. राधाराणी ही तर भगवंतांची शाश्वत सहचारिणी आहे. तू फार मोठी चूक केली आहे. असे आहे या भक्तांचे तत्वज्ञान. ते परमेश्वरापासून सेवेचा स्वीकार करू इच्छित नाही. त्यांना फक्त परमेश्वराची सेवा करण्याची इच्छा असते. पण कृष्ण इतका चतुर आहे की त्याला सुद्धा भक्तांची सेवा करण्याची इच्छा असते. भक्तांची सेवा करण्याच्या संधीची तो वाट पाहत असतो. अशी आहे ही आध्यात्मिक चढाओढ. शुद्ध भक्ताला कृष्णापासून काही नको असते. त्याला फक्त परमेश्वर कृष्णाची सेवा करण्याची इच्छा असते आणि कृष्ण सुद्धा भगवंतांची सेवा करण्याच्या संधीची वाट पाहत असतात. ज्याप्रमाणे भक्त श्रीकृष्णांना प्रसन्न करण्याची काळजी घेतो, त्याप्रमाणे कृष्ण आपल्या भक्ताला संतुष्ट करण्याची नेहमी काळजी घेतात. असे हे दैवी जगत आहे. परिपूर्ण स्वतंत्र अशा भूमिकेवरच्या अवस्थेत स्वार्थ बुद्धी नसते. प्रत्येक जण सेवा करण्याची इच्छा करतो, कोणालाही सेवा घेण्याची इच्छा नसते. दैवी जगतात प्रत्येक जण सेवा करण्याची इच्छा करतो, अशी ही सुंदर मनोवृत्ती आहे. पण या प्राकृत जगतातील मनोवृत्ती अशी आहे की मला तुझा खिसा कापावायचा आहे आणि तुला माझा खिसा कापावायचा आहे, एवढेच. असे आहे हे प्राकृत जगत. आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या प्राकृत जगतात प्रत्येकजण आपल्या मित्राचा, आपल्या वडिलांचा, आपल्या आईचा, प्रत्येकाचा गैरफायदा घेऊ इच्छितो. परंतु दैवी जगतात प्रत्येकजण सेवा करू इच्छितो आणि प्रत्येकाच्या दृष्टीने ज्याची सेवा करायची तो मध्यवर्ती केंद्रबिंदू श्रीकृष्ण होय. तसेच सर्व भक्त जे कृष्णाचे मित्र अथवा सेवक अथवा माता पिता अथवा प्रियकर आहेत, त्या सर्वांना कृष्णाची सेवा करण्याची इच्छा असते.
आणि त्याच वेळी कृष्णाला सुद्धा अशा भक्तांची सेवा करण्याची इच्छा असते. हाच दैवी संबंध होय. प्रत्येक जण पूर्णावस्थेस प्राप्त झाला असल्याने सेवा कर्माची जरी आवश्यकता नाही, तरी मुख्य कर्म सेवा ही आहे, हे आहे. त्या दैवी जगतात शुद्ध जगतात सुद्धा नाही, कारण खाण्याची आवश्यकता तेथे नाही. तरी पण प्रत्येक जण सुंदर पदार्थ खाण्याकरता देतो, असे हे दैवी जगत आहे. श्रीकृष्णाची किंवा त्यांच्या भक्तांची केवळ सेवा करण्याची अवस्था प्राप्त झाल्यापासून आपल्याला सेवेच्या दिव्य आनंदाची रुची घेता येत नाही. जर आपला काही हेतू असेल तर ती दिव्य आनंदाची जाणीव कधीच जागृत होणार नाही. भगवंतांची आणि त्यांच्या भक्तांची सेवा ही अहैतुकी आणि इंद्रियतृप्तीच्या वैयक्तिक कल्पनेपासून अलिप्त असली पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. तर अशा प्रकारे आपण सर्वोदत्त प्रेम हा भाग संपवला आहे. तर आपण आपल्या पुढच्या भागाचं वाचन करूया, ज्याचं नाव आहे आत्मसाक्षात्काराचा सर्वोच्च बिंदू. आत्मसाक्षात्काराचा सर्वोच्च बिंदू या अखेरच्या अध्यायात श्रील प्रभुपाद आत्मसाक्षात्काराच्या विज्ञानाचे अंतिम ध्येय स्पष्ट करीत आहेत. ते ध्येय म्हणजे श्रीकृष्णांचा संपूर्ण साक्षात्कार. आत्मसाक्षात्काराची सुरुवात आत्मा एक जड वस्तू, भौतिक शरीर नसून शुद्ध दिव्य शक्ती आहे या ज्ञानाने होत असते. नंतर आपल्याला समजते की हा शुद्ध आध्यात्मिक आत्मा श्रीकृष्ण परमात्म्याचा नित्य अंश आहे. अखेर आपण हे जाणतो की या नित्य आनंददायी व दिव्य संबंधात आपण पूर्णपणे कसे राहू शकतो. ज्याला ही स्थिती प्राप्त झाली आहे त्याने जीवनाची सर्वोत्तम परिपूर्णता गाठली आहे. जेव्हा कृष्ण या पृथ्वीवर होते तेव्हा वृंदावनातील सर्व रहिवासी त्यांच्यावर प्रेम करत होते. खरोखर त्यांना श्रीकृष्णांविना दुसरे काहीही माहीत नव्हते. कृष्ण परमेश्वर आहे की नाही हे त्यांना माहीत नव्हते. तसेच कृष्ण जर परमेश्वर असतील तर मी त्यांच्यावर प्रेम करीन अशा विचारांनी ते व्यग्र होत नसत. त्यांची मनोवृत्ती शुद्ध प्रेमाची होती आणि त्यांना वाटे कृष्ण हे परमेश्वर असो वा नसो त्याला महत्व नाही, पण आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो बस एवढेच. या खऱ्या शुद्ध प्रेमाची बैठक आहे. जेव्हा आपणाला वाटते की जर कृष्ण परमेश्वर असेल तर मी त्याच्यावर प्रेम करेन, तर मग असे समजावे की ही शुद्ध प्रेमाची बैठक नव्हे, तर सशर्त प्रेमाची स्थिती आहे. कृष्ण पृथ्वीवर असताना त्यांनी असामान्य समर्थशाली कृत्ये केली, म्हणून व्रजवासी लोकांना नेहमी वाटे की ओहो, कृष्ण हे आश्चर्यकारक बालक आहे. ते कदाचित कोणी देव असतील. अशा त्यांना अशा रीतीने वाटत होते. याचे सर्व याचे कारण लोकांची साधारणपणे अशी समजूत असते की देवदेवता या सर्व शक्तिमान असतात. प्राकृत जगतात देवदेवता सामर्थ्यशाली असतात, पण कृष्ण त्या सर्वांहून श्रेष्ठ आहेत. ते ज्ञान लोकांना नसते. देवांमध्ये सर्वश्रेष्ठ जो ब्रह्मदेव, त्याने या बाबतीत एका श्लोकात आपले मत व्यक्त केले आहे. तो श्लोक असा की ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानंद विग्रह म्हणजे कृष्ण हे सर्वश्रेष्ठ नियंत्रक आहेत आणि त्यांचे शरीर सच्चिदानंदमय आहे. कृष्ण हे अंतिम नियंत्रक आहेत आणि ते सर्व देवदेवतांचा अधिपती आहेत. अशा प्रकारचे श्रीकृष्णांच्या सामर्थ्याचे विज्ञान वृंदावनातील रहिवाशांना नव्हते. विशेष स्मरणीय गोष्ट ही की कृष्णावरील त्यांचे प्रेम अशा प्रकारच्या विचारांच्या अधीन नव्हते. ज्याप्रमाणे वृंदावनवासी जनांचे कृष्णावरील प्रेम निर्हेतुक होते, त्याचप्रमाणे श्रीकृष्णांचे त्यांच्यावर निर्हेतुक प्रेम होते. व्रजजन वल्लभ गिरीवरधारी असा कृष्ण होता. स्वर्गातील प्रमुख देव जो इंद्र, त्याचा प्रदीर्घ यज्ञ करण्याचे जेव्हा वृंदावनवासी जनांनी थांबवले तेव्हा त्यांच्यावर फार मोठे संकट आले. इंद्राला फार क्रोध आला.
आणि त्याने असे सामर्थ्यशाली मेघ पाठवले की त्याने वृंदावनावर सतत 7 दिवस पर्जन्यवृष्टी केली. सारा प्रदेश पूर लोटल्याने जलमय झाला. त्यामुळे वृंदावनवासी फार त्रस्त झाले होते. अशा वेळी श्रीकृष्ण हा केवळ 7 वर्षे वयाचा होता. तरीही त्याने वृंदावनवासी संरक्षणाकरिता गिरिराज गोवर्धन उचलून छत्रीसारखा आपल्या हातावर धारण केला आणि अशा रीतीने वृंदावनातील रहिवाशांचे रक्षण केले. याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने इंद्रदेवाला शिकवले की केवळ आपल्या लहानशा बोटावर गोवर्धन पर्वताला धारण करून त्या त्याच्यापासून होणारा त्रास तो बंद करू शकला. हे पाहिल्यावर इंद्रदेव श्रीकृष्णापुढे नतमस्तक झाला. अशा रीतीने गोपीजन वल्लभ या नावानेही श्रीकृष्णाची प्रसिद्धी झाली. हे नाव असे दर्शविते की कृष्णांचे कार्य केवळ गोपीजनांचे रक्षण करणे हे आहे. गोपीजनांप्रमाणे श्रीकृष्णांवर शुद्ध प्रेम करावे हे लोकांना शिकवण्याचे हे लोकांना शिकवण्याचे कृष्ण भावनामृत या आंदोलनाचे उद्दिष्ट आहे. जेव्हा आपण परमेश्वरावरील शुद्ध प्रेमाच्या अवस्थेत जातो तेव्हा परमेश्वर संकटापासून आपले रक्षण करतो. मग त्या संकटाचे निवारण एखादा डोंगर वा पर्वत उचलण्याने होणार असेल तरी सुद्धा तो आपले रक्षण करतो. गोवर्धन पर्वत उचलण्याकरता श्रीकृष्णाला कोणत्याही योग्य पद्धतीचे आचरण करावे लागले नाही. तो परमेश्वर असल्याने लहान बालकाच्या अवस्थेतही तो शक्तिमान असतो. तो बालकासारखा खेळत असे व इतरांशीही बालकाप्रमाणे वागत असे. परंतु जेव्हा जरुरी होती तेव्हा सर्व सामर्थ्यशाली परमेश्वर म्हणून त्याने स्वतःला प्रकट केले. कृष्णाचे किंवा परमेश्वराचे असे स्वरूप आहे. त्याला ध्यानाचा अभ्यास करावा लागत नाही किंवा त्याला परमेश्वर होण्याकरिता कोणताही त्याग पद्धतीचा अवलंब करावा लागत नाही. तो काही एखाद्या तयार केलेल्या परमेश्वराचा प्रकार नाही, तर तो साक्षात परमेश्वर आहे. जरी कृष्ण हा परमेश्वर आहे तरी तो आपल्या भक्तांशी असणाऱ्या प्रेममय संबंधांचा आनंद उपभोगतो. तसेच आपल्या भक्तांना संतुष्ट करण्याकरता तो सहाय्यक दिसणाऱ्या भूमिका वारंवार घेतो. कृष्णाला एखाद्या भक्ताचे मूल होणे वारंवार आवडते आणि या रीतीने तो यशोदेचा लाडका बाळ यशोदानंदन झाला. तो परमेश्वर असल्यामुळे आणि सर्वजण त्याची उपासना करीत असल्यामुळे कोणीही त्याला शिक्षा करीत नाही. तरी पण परमेश्वर भक्त असलेल्या आपल्या माता पित्यांकडून आपल्याला शिक्षा व्हावी यात तो आनंद मानतो आणि आपल्याला अशा रीतीने शिक्षा व्हावी यात त्याला गोडी वाटत असल्यामुळे त्याचे भक्त ही भूमिका घेतात आणि म्हणतात, ठीक आहे, मी तुझा पिता होईन आणि तुझा शिक्षा करीन. त्याचप्रमाणे जेव्हा कृष्णाला झुंज करावायची असेल तेव्हा त्याच्या भक्तांपैकी एखादा भक्त हिरण्यकश्यपू दैत्य होतो व तो कृष्णाला विरोध करतो. अशा रीतीने आपल्या भक्तांच्या संगतीत कृष्णाची सर्व कृत्ये चाललेली असतात. जर आपल्याला कृष्णाचे याप्रमाणे सोबती व्हायची इच्छा असेल तर आपण कृष्ण भावनेचा किंवा भगवत भावनेचा विकास केला पाहिजे. यशोदानंदन व्रजजन रंजन कृष्णाचे एकमेव कार्य व्रजजनांना संतुष्ट करणे हे आहे. ही एकमेकांविषयी असणाऱ्या प्रेमाची देवघेव आहे. यमुना तीर वनचारी परमेश्वर श्रीकृष्ण हा गोपींना, गोपाल मुलांना, पाखरांना, भ्रमरांना, गायींना, वासरांना आणि इतर मनुष्यांना आनंद देण्याकरता यमुनेच्या तीरावर हिंडतो. ते सारेजण साक्षात्काराच्या शिखरावर पोचलेले आहेत आणि या रीतीने त्या योगे आपल्याला कृष्णाशी खेळता येईल ही अवस्था त्यांना अनेकानेक जन्मांनंतर प्राप्त झाली आहे. हे कृष्ण भावनामृत आंदोलन सर्वांना कृष्ण लोकात जाण्याला आणि कृष्णाचा मित्र, सेवक, पिता अथवा माता म्हणून त्यांच्या संगतीत राहण्याला समर्थ करू शकते. या अवस्थांपैकी आपल्या भक्तांशी संबंध ज्यामुळे होतो अशा कोणत्याही अवस्थेत राहणे कृष्णाला मान्य असते. तो हे कसे करतो याचे वर्णन आमच्या श्री चैतन्य शिक्षामृत या ग्रंथात आहे.
कुणाशी आपल्या संबंधांची जाणीव होण्याकरता आपण चैतन्य महाप्रभूंच्या व श्रील रूप श्री सनातन श्रीजीव श्री गोपाल श्री रघुनाथ दास आणि श्री रघुनाथ भट्ट या या त्यांचे सहचर असणाऱ्या 6 गोस्वामींच्या पावलांचे अनुसरण केले पाहिजे. हे गोस्वामी नेहमी हरे कृष्ण संकीर्तन करण्यात आणि परमानंदाने नाचण्यात दंग असतात. त्यांची शिकवण अशी होती की जेव्हा मनुष्य कृष्ण संकीर्तनात तल्लीन होतो किंवा कृष्णाच्या पवित्र नामाचे संकीर्तन वा जप करण्यात तल्लीन झालेला असतो, तेव्हा तो कृष्ण प्रेमरूपी महासागरात निमज्जन करतो. नखशिखांत असे स्नान त्याला घडते. कृष्ण नामाच्या ध्वनी लहरी उठताच मनुष्य ताबडतोब त्या प्रेमरूपी महासागरात बुडी घेतो. शुद्ध भक्तीचे हे लक्षण आहे. अशाच रीतीने ते 6 गोस्वामी कृष्ण प्रेमात तात्काळ बुडून जातात. हे 6 गोस्वामी चैतन्य महाप्रभूंच्या भक्तांनाच प्रिय होते असे नाही, तर ते अभक्तांना सुद्धा प्रिय होते. शुद्ध भक्त अशा अवस्थेत असतो की त्याला कोणी शत्रू नसतो, कारण तो कोणाचाही द्वेष करीत नाही. शुद्ध भक्त नेहमी सर्वांशी मोकळ्या वृत्तीने वागतो आणि या मनुष्याला हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करण्यास अनुज्ञा द्यावी आणि त्या मनुष्याला तशी अनुज्ञा देऊ नये असा भेदभाव तो करीत नाही. द्वैत बुद्धीच्या या प्राकृत स्तरावर उच्च व नीच, पुरुष व स्त्री हे आणि ते असे भेद असतात, परंतु अध्यात्माच्या स्तरावर असे भेद नसतात. शुद्ध भक्त हा सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, म्हणून तो कोणाचाही द्वेष करत नाही. असा द्वेषरहित असल्यामुळे तो पूजनीय असतो. खरोखर असेही म्हणता येईल की मनुष्य द्वेषरहित असतो म्हणूनच केवळ तो पूजनीय असतो, कारण केवळ आध्यात्मिक स्तरावरच द्वेषरहित होणे शक्य आहे. भगवद्गीतेचा सुद्धा हाच निर्णय आहे. 5व्या अध्यायातला 18वा आणि 19वा श्लोक. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वापाके च पंडिताः समदर्शिनः इहैव तेर्जिता सर्गे येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्राह्मणी ते स्थिताः. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. ज्यांचे मन एकत्व आणि समतेत स्थित झाले आहे त्यांनी जन्म आणि मृत्यूच्या बंधनावर पूर्वीच विजय प्राप्त केला आहे. ते ब्रह्माप्रमाणेच निर्दोष आहेत आणि याप्रमाणे ते पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात. चैतन्य महाप्रभूंची कृपा ज्याला प्राप्त झाली आहे अशा मनुष्याला या प्रकारची अवस्था प्राप्त होते. चैतन्य महाप्रभूंची ही कृपा प्राप्त झाल्यावर मनुष्य दुःखग्रस्त मानव जातीला भौतिक दोषापासून मुक्त करू शकतो. ते 6 गोस्वामी या प्रकारचे भक्त होते. म्हणून आम्ही वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ या मंत्राने त्यांना आम्ही सादर प्रणाम करतो. जगात खरा धर्म प्रस्थापित करावा या हेतूने सर्व शास्त्र ग्रंथांचा सूक्ष्म रीतीने अभ्यास करण्यात ते प्रवीण होते. त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता अनेक ग्रंथ लिहून ठेवले आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध ग्रंथ श्रील रूप गोस्वामी कृत भक्ती रसामृत सिंधू हा होय. हा ग्रंथ नवशिक्या भक्ताला प्रारंभीचे मार्गदर्शन करतो. हे गोस्वामी रात्रंदिवस नेहमी अतिशय काम करीत असतात आणि ग्रंथलेखन, संकीर्तन, जप, नृत्य हाच त्यांचा उद्योग होता. खरोखर आहार, निद्रा, मैथून भयापासून स्वसंरक्षण या शारीरिक गरजातून ते जवळजवळ किंवा स्वसंरक्षणाचा कोणताही प्रकार जवळजवळ मुक्त झाले होते. मैथुनाचा तर बिलकुलच प्रश्न नव्हता. तसेच भिण्याचा किंवा स्वसंरक्षणाचा कोणताही प्रश्न नव्हता, कारण पूर्णपणे श्रीकृष्णांच्या ठायी ते रममाण झाले होते. दररोज जास्तीत जास्त 1.5 तास ते झोपत असत आणि ते जवळजवळ काही खात नसत. जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागे तेव्हा तेव्हा ते एखाद्या गृहस्थाश्रमी मनुष्याच्या घरी जात आणि 2 भाकरींची भिक्षा मागीत. अशा संत पुरुषांचे कार्य सर्वांना आध्यात्मिक जाणीवेप्रत उन्नत करून दुःखग्रस्त मानव जातीला सुखी करणे हेच केवळ असते.
प्राकृत जगतात सर्वजण एकमेकांचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करते. एक समाज दुसऱ्या समाजाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करते. एक व्यापारी दुसऱ्या व्यापाराचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतो. याला जीवनार्थ धडपड म्हणतात. आणि असे धडपडणारे जे लोक आहेत त्यांनी या धडपडीतून बळी तो कानपिळी हा नियम शोधून काढला आहे. पण जगाच्या चालू परिस्थितीत जसे आपण पाहतो त्यावरून आपल्याला प्रत्यक्ष दिसते की सर्वत्र प्रबळ लोकांनाही धडपडावे लागते, झगडावे लागते. असा हा मोठा झगडा रशिया, अमेरिकन आणि चीन यांच्यात चाललेला आहे. अशा या झगड्यांमुळे सर्वजण दुःख भोगीत आहेत. खरोखर जीवनार्थ ही धडपड म्हणजेच दुःख होय. तथापि कृष्णाच्या शुद्ध भक्तांना इतरांपासून गैरफायदा घेण्यात गोडी वाटत नाही. कृष्णांना सुखी होण्यास मदत करण्यात त्यांना गोडी वाटते व म्हणून सर्व लोकात ते पूजनीय होतात. चाणक्य पंडित सुद्धा म्हणतात की श्रीमंत मनुष्य आणि विद्वान मनुष्य यांची तुलना करता येत नाही, कारण स्वतःच्या ग्रहलोकात त्याचा सन्मान होतो. कारण श्रीमंत मनुष्य आपल्या स्वतःच्या देशातच सन्मानला जातो किंवा त्याच्या स्वतःच्या गृहलोकातच त्याचा सन्मान होतो. परंतु परमेश्वराचा भक्त असणारा जो विद्वान मनुष्य आहे तो कोठेही जरी गेला तरी त्याचा सन्मान होतो. तसेच भक्ताला स्वर्ग आणि नरक यात भेदभाव नसतो, कारण कृष्ण दोन्ही ठिकाणी त्याच्या बरोबर असतो. जेथे कृष्ण आहे तेथे नरकाचा प्रश्नच नसतो. जेथे कृष्ण आहे ते प्रत्येक ठिकाण वैकुंठ असते. उदाहरणार्थ हरिदास ठाकूर यांनी पुरी येथील जगन्नाथ मंदिरात प्रवेश केला नाही, कारण त्यांचा जन्म मुसलमान कुटुंबात झाला होता आणि हिंदूजन हे मुसलमानांच्या मंदिर प्रवेशास विरोध करत होते. यामुळे हरिदास ठाकूर क्षुब्ध झाले नाहीत, तर त्यांनी असा विचार केला की मी मंदिरात जाऊन त्या लोकांना क्षुब्ध का करू, मी येथेच कृष्ण कीर्तन करीत. परिणाम असा झाला की स्वतः भगवान जगन्नाथ असलेले चैतन्य महाप्रभू हेच हरिदासांच्या भेटीस दररोज येऊ लागले. शुद्ध भक्ताच्या ठिकाणी असे हे तेज असते. त्याला श्री जगन्नाथाकडे जावे लागत नाही, श्री जगन्नाथ त्याच्याकडे येतात. चैतन्य महाप्रभू जेव्हा समुद्रात स्नानार्थ जात असत तेव्हा ते हरिदास ठाकूरांना हरे कृष्ण प्रभूजी, तुम्ही तो शब्द सांगता का फक्त तिकडे काय आहे तर? शंकर प्रभूजी, सॉरी, किरण प्रभूजी. हरे कृष्ण किरण प्रभूजी. हरे कृष्ण. हा, तेव्हा ते हरिदास ठाकूरांना भेटावे जात असत. चैतन्य महाप्रभू हरिदासांच्या हेच ना? हा, भेटावयास जात असेल. चालेल, मी वाचतो मी चालेल, वाचतो मी. ओके, भेटावे जात असत. चैतन्य महाप्रभू हरिदासांच्या झोपडीत फिरत आणि त्याला विचारले, हरिदास, तुम्ही काय करीत आहात? आणि हरिदास उत्तर देत, हे प्रभू, कृपया आत या. हा भक्ताचा वास्तविक दर्जा आहे. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की भगवंतांच्या भक्ताची पूजा ही त्यांच्या स्वतःच्या पूजेपेक्षाही अधिक मोलाची आहे. भक्ताला कृष्ण भावनामृताचे विज्ञान माहीत असते. कृष्ण वचन श्रवणाचे विज्ञान माहीत असते, कारण तो कृष्णाच्या प्रसादाचे सेवन करतो आणि कृष्ण सुखाचा अनुभव घेतो. या योगाने कृष्णाला आनंद देण्यास वस्तुतः भक्त समर्थ असतो. निराकारवादी आणि शून्यवादी लोक अहम ब्रह्मास्मी, मी आत्मा आहे, यासंबंधी असणाऱ्या शुष्क तात्विक ग्रंथावर प्रवचने करीत असतील, पण शेवटी कोण आकृष्ट होणार आहे? ज्याला वाटते मी दगड आहे आणि ज्याला वाटते मी शून्य आहे. तर अशा त्या दोन प्रकारच्या माणसात कोणता फरक आहे? आपण दगड, लाकूड किंवा शून्य का व्हावे? आपली वास्तविक स्थिती कृष्णाशी एकमेकात प्रेमाची देवाणघेवाण करणे ही आहे.
शुद्ध भक्त असणारा आध्यात्मिक गुरु कृष्ण प्रेमाच्या स्फुल्लिंग उद्दीपित करतो. माझ्या संबंधी सांगायचे तर माझे आध्यात्मिक गुरु कृष्ण कृपा श्रीमूर्ती ओम विष्णुपाद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी प्रभुपाद यांनी मला पाश्चात्य जगात भावनामृताचा प्रसार करण्याची जबाबदारी घेण्याची आज्ञा केली. चैतन्य महाप्रभूंच्या संदेशाची शिकवण पश्चिमी राष्ट्रात द्यावी अशी कृष्ण कृपा श्रीमूर्ती माझ्या सद्गुरूंची मोठी इच्छा होती आणि त्यात मला जे यश आले ते त्यांच्या कृपेमुळे होय आणि हे माझे यश त्यांच्या आनंदाला कारण आहे. जेव्हा मी प्रथम माझ्या आध्यात्मिक गुरूंना भेटतो तेव्हा मी एक तरुण राष्ट्रवादी भारतीय युवक होतो व एक फार जबाबदारीचे काम करीत होतो. मला जरी प्रथम त्यांना भेटण्याची इच्छा नव्हती तरी अजूनही कलकत्त्यात राहणाऱ्या माझ्या एका मित्राने मला बळेच त्या प्रभू कृपावंत सद्गुरूंकडे नेले. त्यांना भेटावयास मी प्रथम नाखुश होतो, कारण जरी आमच्या घरी आमचे वडील अनेक संन्याशांचे स्वागत करीत तरी मला त्या संन्याशांच्या वर्तनाचा फार संतोष वाटला नाही. मला वाटले की भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज हे सुद्धा त्या संन्यासी लोकांप्रमाणेच असतील आणि जर तसे असेल तर त्यांना भेटण्याचे कष्ट मी का घ्यावेत. परंतु माझ्या मित्राने मला बळेच त्यांच्याकडे नेले. त्याने मला विचारले त्या महाराजांना का भेटू नये. शेवटी मी माझी कठोर इच्छा सोडून दिली आणि त्या मित्रासोबत गेलो. पण त्यामुळे माझा फायदाच झाला. माझ्या पहिल्या भेटीत गुरु महाराज मला म्हणाले की माझ्यासारख्या सुशिक्षित मुलांनी परदेशात जाणे आणि चैतन्य महाप्रभूंच्या संदेशाची तिकडे जाऊन शिकवण देणे जरुरीचे आहे. मी उत्तर दिले की भारत देशभर परकीयांचे वर्चस्व आहे व त्यामुळे कोणीही तिकडे आमचा संदेश ऐकणार नाही. वास्तविक त्यावेळी परकीय लोकांना वाटे की भारतीय लोक हे फार क्षुल्लक लोक आहेत, कारण इतकी अनेक राष्ट्रे स्वतंत्र असताना भारत मात्र अजूनही परतंत्र आहे, कारण त्याच्यावर ब्रिटिश लोकांचे राज्य आहे. त्याच वेळी एका बंगाली कवीने असे दुःख प्रत्यक्षपणे व्यक्त केले की जी राष्ट्रे सुधारलेली नाही ती सुद्धा स्वतंत्र आहेत. असे असताना भारत मात्र ब्रिटिशांच्या वर्चस्वाखाली आहे, पारतंत्र्यात आहे. सद्गुरूंनी मला असे पटवून दिले की स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य या केवळ अनित्य अशा अवस्था आहेत आणि त्यांनी मला असेही दाखवून दिले की ज्या अर्थी मानव जातीच्या शाश्वत कल्याणाचा आपण विचार करीत आहोत त्या अर्थी चैतन्य प्रभूंनी दिलेल्या हकेला आपण ओ दिली पाहिजे, अनुकूल उत्तर दिले पाहिजे. कृष्ण कृपा श्रीमूर्ती श्री गुरु महाराजांची आणि माझी ही भेट सन 1922 या वर्षी झाली, म्हणजे अर्धशतकापूर्वी झाली. या मर्त्य जगातून गुरु महाराजांचा तिरोभाव होण्यापूर्वी फक्त 3 वर्षे आधी सन 1933 या वर्षी मला औपचारिकरित्या दीक्षा देण्यात आली. शेवटच्या क्षणी त्यांच्या तिरोभावापूर्वी 15 दिवस आधी त्यांनी मला एक पत्र लिहिले. त्यात त्यांनी आपला उपदेश पुन्हा केला होता. त्यांनी त्यात स्पष्टपणे म्हटले की मी इंग्रजी बोलणाऱ्या लोकात चैतन्य महाप्रभूंच्या संदेशाची शिकवण देण्याचा प्रयत्न करावा. हे पत्र मला मिळाल्यानंतर मी अशा विचारात मग्न झालो की गुरु महाराज मला बोलवीत आहेत व मी घर सोडित आहे आणि त्यांचा अनुयायी होत आहे. मला गृहत्याग करावायचा आहे. माझ्या गुरु महाराजांची इच्छा आहे की मी घर सोडून जावे आणि संन्यास ग्रहण करावा. अशा रीतीच्या कल्पना आणि विचार मी करीत होतो. त्याच वेळी मला असेही वाटले की ही तर भयानक गोष्ट आहे. मला माझे घर सोडून कसे जाता येईल. माझी पत्नी, माझी मुले यांचं काय होईल. याला म्हणतात माया. मला वास्तविकपणे घर सोडून जाण्याची इच्छा नव्हती, पण गुरु महाराजांनी मला त्या इच्छेचा त्याग करायला लावले. त्यांची आज्ञा पाळून मी माझ्या घराचा
मला असलेल्या माझ्या मुलांसह त्याग केला. परंतु आता गुरु महाराजांनी मला सर्व जगभर पुष्कळ सुंदर मुले दिली आहेत. अशा रीतीने कृष्ण सेवा केल्याने कोणाचाही तोटा होत नाही आणि हे माझे स्वतःचे प्रत्यक्ष अनुभवाचे उदाहरण आहे. जेव्हा मी एकट्याने स्वतः सन 1965 या वर्षी भारत देश सोडला त्यावेळी मला अशी भीती वाटली की माझ्या मार्गात मला पुष्कळ अडचणी येतील. भारत सरकार या देशाबाहेर काहीही पैसा घेऊन जाण्याची परवानगी मला देणार नाही व म्हणून मी माझ्याबरोबर फक्त थोडी पुस्तके आणि 40 रुपये घेऊन येथे अमेरिकेत आलो. अशा अवस्थेत मी न्यूयॉर्क शहरात येऊन पोहोचलो. पण हे सर्व गुरु महाराजांच्या आणि श्रीकृष्णांच्या कृपेमुळे घडले. कृष्णाची कृपा आणि आध्यात्मिक गुरूंची कृपा या एकत्र झाल्यामुळे सर्व गोष्टी घडून येतात. चैतन्य चरितामृतात म्हटले आहे की कृष्ण कृपा आणि गुरुकृपा या एकरूप असतात. श्रीकृष्ण भावनामृत आंदोलनाच्या यशाचे हे रहस्य आहे. नेहमी कृष्ण आपल्या हृदयात असतो व म्हणून त्याला आपल्या हेतूंची सर्व माहिती असते आणि जसे ठरवू त्याप्रमाणे वागण्याची तो आपल्याला संधी देतो. जर आपण या प्राकृत जगात उपभोग घेण्याचे ठरवले तर तो आपल्याला एखादा चतुर व्यापारी किंवा एखादा लोकप्रिय राजकारणी पुरुष किंवा एखादा धूर्त मनुष्य होण्याची बुद्धी देतो. अशा रीतीने आपण द्रव्य लाभ करू शकतो आणि स्वतः उपभोग घेऊ शकतो. भौतिक जीवनाच्या आदर्शाप्रमाणे पुष्कळ लोक मोठे होत आहेत. ते सुरुवातीला फार गरीब स्थितीत असतात आणि लवकरच सुदैवाने ते लक्षाधीश होतात. पण आपणास असे वाटता कामा नये की त्यांना त्यांच्या अल्पशा प्रयत्नांनी अशा यशाची प्राप्ती होत आहे. बुद्धिमत्ता असल्यापासून कोणीही सुधारू शकत नाही आणि ती बुद्धिमत्ता तर कृष्णाने दिलेली आहे. भगवद्गीतेत आपण भगवान थांबूया बापूजी इथे. थांबूया आणि चालेल का? हा उद्या वाचूया. चालेल. थोडंसंच आहे पण उद्या वाचूया. हो, उद्या ही पूर्ण प्रार्थना होईल. उद्या पूर्ण होईल. ही प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. चालेल. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा